शेहर और स्ट्रेट आणि अक्षय पात्र यांनी सरकारी अनुदानित शाळांमधील मुलांना मध्यम भोजन पुरविणाऱ्या जगातील दोन सर्वात यशस्वी एनजीओ मध्ये आपलं स्थान निर्माण केलं आहे। हे सर्व भागीदार नागपूरचे असल्यामुळे नागपूर फॉर नागपूर असा उपक्रम राबवून नागपूरकरांच्या मुलांना नागपूरच्या जनतेकडून सहयोग मिळावा आणि त्यांच्या दुपारच्या जेवणाची व्यवस्था व्हावी या दृष्टिकोनातून हा उपक्रम राबविण्यात आला आहे। या प्रोजेक्टसाठी किमान 3.5 करोड़ रुपयाचा निवेश लागणार असून या पैशाची जोड करण्यासाठी 26 फेब्रुवारी रोजी नागपूरला एक विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे। या आयोजनाद्वारे नागरिकांना फक्त 2000 रुपयाचं योगदान या मुलांसाठी करायचं आहे। या 2000 रुपयात एका मुलाच्या वर्षभर जेवणाची व्यवस्था होणार आहे। सर, शेअर और स्ट्रेंथ ही अमेरिकेतली संस्था आहे जी ती अमेरिकेत खूप प्रमाणात यशस्वी झाली आहे आणि ते बघत होते की आता आपलं हे काम दुसरीकडे कुठे न्यायचं, कुठल्या देशात। तर 120 देशांचा अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं की भारतात खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे त्याच्यासाठी। आणि मग भारतातही कोणासोबत, तर मग लक्षात आलं की अक्षय पात्र हे ॲक्च्युली जगातलं सर्वोत्कृष्ट आणि सगळ्यात मोठी संस्था आहे मिड डे मील्स प्रोव्हाइड करणारी। तर मग आम्ही गेल्या 5 वर्षांपासून त्यांना थोडं फंडिंग करून आणि स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपसाठी रिलेशनशिप्स फॉर्म केल्या आणि असं ठरलं की त्यांना आम्ही आवडलं, आम्हाला ते आवडलं की आमच्या दोघांचे जे प्रिन्सिपल्स आहे, ऑपरेटिंग प्रिन्सिपल, की मिड डे मीलवर फोकस ठेवायचा, मुलांना मुख्य समोर ठेवायचं, त्याच्यामुळे जुळल्यामुळे असं ठरलं की आपण दोघं मिळून जास्ती करू शकतो। म्हणजे मी एक उदाहरण आत्ता एकाला सांगत होते की एखादं काही वजनी गंज उचलायचं असेल तर आपण म्हणतो की अरे यार हात देना थोडा, है ना, की उचलू लागतो का, एकाचे नाही उचलू नाही तर पाठ दुखेल, आणि दुसऱ्यांनी हात दिल्यावर दोघं मिळून उचलला जातात। तर आम्ही म्हटलं की चला आपण सोबत काम करू, आम्ही 100% मॅच करतो। अक्षय पात्र इथे जे काही कार्य करेल शेअर और स्ट्रेंथ पार्टनर करून मॅचिंग गिफ्टनी असं करू, त्या दृष्टीने असं इथे आलो आहे आम्ही आणि दोन्ही मिळून सोबत काम करण्याचा मुलांच्या मिड डे मीलसाठी सर अत्यंत गरज आहे खरं सांगू तर। आणि एस्पेशली बघ, पोट भरणं है ना एक अगदीच फाउंडेशनल आहे। म्हणजे आपल्या तर धर्मात हे आणि पण आपणच उपास केला 2 दिवस खायला नाही मिळालं तर लक्षात येतं की बाकी है ना कसं डोकवायला लागतं। आणि आम्ही खेड्यापेड्यांमध्ये जाऊन पाहिलो, राजस्थानच्या खेड्यांमध्ये, वृंदावनकडे, इथे की अक्षरशः ज्यांना म्हणजे शाळेत येतात पण खा पोटात काही नाही, त्याच्यामुळे शिकण्याला काही अर्थच नाही, ते काय गणित शिकवणार आहे, काय भाषा शिकवणार आहे। आणि दुसरीकडे पाहिलं की जिथे व्यवस्थित जेवण पोहोचवलं जाते आहे ते मुलं तेच तसेच मग हसून आले, खेळून आले, शिकून आले, हुशार होऊन आले, त्यांचे टेस्ट स्कोर्स वाढून आले। याचा फायदा हा होतो की ग्रॅज्युएट होतात शाळेतून, पगार वाढतो, नोकरी लवकर लागते आणि नेक्स्ट जनरेशन पॉवर्टीतून पुल होत आहे। तर हे अगदी 100% वर्क होतं आणि 200% आवश्यक आहे। सो त्या दिवशी असं आहे की तिथे जे लोक म्हणजे 2000 रुपये डोनेशन जसं आम्ही सजेस्ट करणार आहे आणि त्यांना सेलिब्रेट करायला जेवणाचा कार्यक्रम आहे तिथे। तर असं समजा मी 1-2000 रुपये डोनेशन दिलं तर मी तिथे जेव्हा येतो तेव्हा सेलिब्रिटीज आहे, नागपुरातले 6 ते 8 टॉप ब्रँड्सचे फूडला फ्री ॲक्सेस आहे, म्हणजे तिथून मला जे जिथून हवं ते, लाईव म्युझिक आहे, हे सगळं तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त माझ्या 2000 रुपयाच्या डोनेशनने एका मुलाला वर्षभराचं जेवण मिळते आहे। हे मला म्हणजे मला माहीत नाही असं, जसं की बा मी ते मजा एन्जॉय करून आलो पण इकडे मुलांना वर्षभर आणि शेअर ऑफ स्ट्रेंथ डबल करून आला आहे। तर ॲक्च्युली एकच मुलगा नाही, एक मुलगा आणि एक मुलगी वर्षभरासाठी त्याच्यामुळे खायला मिळते। असा जो हा जो आनंद आहे, हे जे समाधान आहे, हे जे कार्य आहे, असे आपण जर लोक जुडलो एकमेकाला तर बघता बघता नागपूरचं हे काय आपल्याला ठेवू शकतं असं मला वाटतं। नागपूरचं भविष्य ही घडवण्याची जबाबदारी आपलीच आहे। आपण हे दुसऱ्या कोणाला ची जबाबदारी दुसऱ्या कोणाला दत्तक नाही देऊ शकत की माझा शहर आहे, माझ्या शहरामध्ये काय व्हायला पाहिजे जबाबदारी म्हणून करायला पाहिजे। म्हणून नागपूर फॉर नागपूर असा हा मी प्रकल्प सुरू करतो आहे। आणि आपल्या कुठल्याही देशाचं शहराचं भविष्य कोण, म्हणजे जे मुलं आज शाळेत शिकत आहेत आणि जे मुलं पुढे आपल्या देशाला पुढे नेणार आहेत। जसं मोदीजींनी पण म्हटलं आपल्याला डेव्हलप नेशन व्हायचं आहे, पण जेव्हा डेव्हलप नेशन होईल तेव्हा आपल्यासारखे लोक आम्ही म्हातारे झालेले असू, पण जे नवीन जनरेशन चालवेल मग ती जनरेशन कशी समृद्ध राहिली पाहिजे। तर ती जनरेशनला पहिली गोष्ट म्हणजे त्यांचं चांगलं पोट भरलेलं पाहिजे, ते हेल्दी पाहिजे। हेल्दी नेशन आणि हेल्दी जनरेशन ह्याच्याशिवाय पुढलं कुठलाही देश पुढे जाऊ नाही शकत। ह्याच्याकरता आम्ही नागपूर टू फॉर नागपूरसाठी लोकांना अपील करतो आहे की तुम्ही नागपूरमधल्या जे मुलं आहेत त्यांना त्यांच्या एक वर्षभरासाठी रोज जेवण मिळू शकेल
या सोय करण्यासाठी 2000 रुपयांचं डोनेशन द्यावं. 26 तारखेला काय होणार? 26 तारखेला एक छोटासा कार्यक्रम आम्ही घेतो आहे. त्याच्यामध्ये 2 गोष्टी होणार आहेत. नागपुरातले जे हाय नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्स आहेत त्यांना अपील करणार आहेत की आम्हाला इथे एक किचन तयार करायचं आहे. तर किचन करायला जवळपास 3 ते 3.5 कोटी रुपये खर्च येणार आहे. त्याच्यातला जितका पैसे आपण इथे गोळा करू तेवढेच पैसे शेअर ऑफ स्ट्रेंथ आपल्याला देणार आहेत. तर हे नेटवर्थ इंडिव्हिज्युअल्सना अपील करणार आहे की तुम्ही डोनेशन द्यावे, त्याच्याने आपल्याला ते किचन तयार करता येईल. आणि दुसरं लोकांनाबद्दल ही माहिती पोचून देणार आहे की बा तुम्ही 2000 रुपये देऊन एका मुलाला एका वर्षाकरता त्याचं फूड आणि फूडबरोबर एज्युकेशन स्पॉन्सर करावं अशी अपील करणार आहेत. आणि जे लोक असे जे डोनेशन देतील त्या लोकांना आम्ही रिकग्नाईज करणार की बा तुम्ही आम्हाला दिलं तर या बाबा आमच्याकडे आमच्यासाठी चहा पाण्यासाठी या, कारण की तुम्ही एवढं चांगलं काम करताय. म्हणून त्या सगळ्यांना आम्ही 26 फरवरीला चिटणवीस सेंटरला सगळ्यांना त्यांना बोलवणार आहे. थँक्यू सर. सो अक्षय पात्रा फिलहाल 20 लाख बच्चों को हर रोज खाना देता है 14 स्टेट्स में और 2 यूनियन टेरिटरीज में. नागपुर में हमारा ये प्लान है, एक 20,000 कैपेसिटी का किचन बनाएंगे और करीबन 15 से 20,000 बच्चों को हर रोज खाना देंगे. सर नियोजन कैसे किया है सर, कैसे ये सब होने वाला है? सो अभी तो पहले लैंड लेंगे, कुछ डोनर्स आगे आए हैं तो उनके लैंड का पहले ये होगा, फिर गवर्नमेंट के साथ MOU साइन करेंगे. बिकॉज हम पब्लिक प्राइवेट पार्टनरशिप है और इसको रख के शुरू करेंगे. फिर डोनर्स का कमिटमेंट आएगा, बिकॉज एक बार किचन बन जाता है तो हर बच्चे के लिए करीबन 2000 रुपये लगते हैं एक साल भर के खाने के लिए. तो डोनर्स का कमिटमेंट जब आ जाएगा तब ये शुरू हो जाएगा. बहुत ज़रूरत होती है बिकॉज अगर बच्चा भूखा रहेगा तो पढ़ेगा कैसे, है ना? और ये अपने बच्चे हैं, हमारे नागपुर के बच्चे हैं, है ना? तो अब मैं नागपुर का हूँ, यहाँ पैदाइशी नागपुर का हूँ, आज मैं इस यहाँ पे पहुँचा हूँ CEO हूँ अक्षय पात्रा का, बिकॉज मैंने पढ़ाई किया था, है ना? अपने घर में माँ या बहन खाना बना के देती थी हमको. तो ऐसे आप हमारे नागपुर के बच्चों को भी करना है ना, इसलिए कर रहे हैं. सर नागपुर फॉर नागपुर का जो उपक्रम लोगों से क्या अपील रहेंगे, क्या बताएं? नागपुर फॉर नागपुर है, ये हमारे बच्चे हैं तो नागपुर वालों ने मिल के नागपुर के बच्चों के लिए मदद करना है ना?